सीपीआरचा उपयोग कधी लागतो आपल्याला? जेव्हा एखादा माणूस, एखादी व्यक्ती सडनली कोलॅप्स होते, ब्रीदिंग बंद होतं, हार्ट बंद पडतं आणि रिस्पॉन्स देत नसतो, तेव्हा आपण सीपीआर देतो. म्हणजे टिपिकली हे कधी होतं? हार्ट अटॅक किंवा कार्डियक अरेस्ट, बरोबर? तर कार्डियक अरेस्ट म्हणजे काय? कार्डियक अरेस्ट म्हणजे टिपिकली आपल्या म्हणजे मीडिया किंवा कॉमन मॅनच्या भाषेत बोलायचं झालं, कार्डियक अरेस्ट आणि हार्ट अटॅक मध्ये फरक असा आहे, हार्ट अटॅक प्लंबिंग इश्यू आहे, कार्डियक अरेस्ट हा इलेक्ट्रिकल इश्यू आहे. हार्ट अटॅक म्हणजे आपलं आर्टरीज किंवा वेन ब्लॉक होतात फॉर व्हेरियस रिझन्स ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम, लाईफस्टाईल असेल, कोलेस्ट्रॉल, काही असतील कारण. कार्डियक अरेस्ट ऑन द अदर साइड हा इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम आहे. आपण फोनवर बोलता बोलता किंवा फोनवरती व्हिडिओ बघताना, लॅपटॉपवर काम करताना अचानक लॅपटॉप किंवा फोन हँग होतो, झालंय का आपल्या बाबतीत? अशा वेळेस आपण काय करतो? रिस्टार्ट. कार्डियक अरेस्टनी आपलं हार्ट असंच अचानक बंद पडतं आणि ते अचानक बंद पडल्यानंतर सुरू करायला आपल्याला ते रिस्टार्ट करायचा ऑप्शन आहे, पण आपण बऱ्याचदा ते आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण करू शकत नाही. आणि म्हणायचे ऑप्शन आहे असं नाही की आमच्याकडे काही मॅजिक बटणे वगैरे. बेसिकली कार्डियक अरेस्टमध्ये बिकॉज ऑफ इलेक्ट्रिकल माल फंक्शन आवर हार्ट स्टॉप्स फंक्शनिंग, जेणेकरून हृदय, रक्तपुरवठा, जे व्हायटल ऑर्गन्स जे आपले आहेत म्हणजे ब्रेन, लिव्हर, लंग्स, याला रक्तपुरवठा अचानक थांबतो. अचानक थांबल्यामुळे ब्रीदिंग थांबतं आणि माणूस अचानक कोलॅप्स होतो. Hi, this is Samir. I'm from Project Care. Today we are here to demonstrate how anybody and everybody can be a lifesaver when it comes to a cardiac arrest or a heart attack. In case of a cardiac arrest, the first 5-6 minutes are very crucial. If you identify somebody is in a cardiac arrest, immediately you need to do one thing is call for help, which is 108, and immediately move on to the next step, which is start with CPR, which is Cardiopulmonary Resuscitation. Anybody can give CPR. In today's days, post-COVID, we encourage people use hands-only CPR instead of traditional CPR with mouth-to-mouth respiration. In hands-only CPR, one needs to give compressions at the rate of 100 to 120 at the depth of 5 centimeters, let the chest recoil completely. It's an easy skill which one can learn, although it's a very difficult skill to remember. So regular drills are required, which we encourage corporates to go through regularly, like a fire extinguisher or AED machine, which is automated external defibrillator, is equally required these days. Post-COVID, we've seen higher number of people suffering from cardiac arrest. Cardiac arrest deaths are not inevitable, they are preventable. The more people who are trained for CPR and using AED, the more chances are that we can save people in the society. So everybody can be a lifesaver, everybody can be a heart hero. कापून काढायचा, स्क्वेअर पॅकेज काढणार, open package and remove pads. हे पॅड्स काढले, Remove pads from blue liner and apply to right upper chest and left side as shown. ह्याच्यावरती कलर कोडिंग आहे बघ, ऑरेंज आणि ब्लू. Remove तसंच pads from pads blue वरती liner पण and कलर कोडिंग apply to असतं. right upper chest and left side as shown. ओके, त्यांनी काय सांगितलंय की ॲज शोन Remove तुम्ही हे लावा. pads from blue liner सो and राईट अपर apply to चेस्ट right आणि upper लेफ्ट साइड chest and left मी side हे as shown. पॅड्स लावणार. तोपर्यंत सर सीपीआर लावणार. सो मी हे इथे Remove pads चिकटवणार. from blue liner and apply to right upper chest and left side as shown. हे चिकटवल्यानंतर आपल्याला हा मेसेज ऐकू येतो. Do not touch patient. So he will stop touching the Analyze patient. rhythm. Do not touch patient. Shock advised. Charging. Do not touch patient. सो हे अॅनालाइज करतं, ईसीजी काढून ते अॅनालाइज करतं शॉकची गरज आहे का, Do तरच not touch patient. ते ऍक्टिव्हेट होतं बटन. ऍक्टिव्हेट अदरवाइज ते ऍक्टिव्हेट नसतं बटन. ते ऍक्टिव्हेट झाल्यानंतर फक्त Do ते not प्रेस touch करायचं. patient. Shock delivered. It is safe to touch patient. परत सीपीआर चालू Start CPR. ते सांगतच तुम्हाला करायला. शॉक द्यायच्या आधी फक्त मेक शुअर नोबडी इज टचिंग द विक्टिम. आय क्लिअर, यू क्लिअर, ऑल क्लिअर. तो शॉक विक्टिमचा कुठे पाय लागतोय काही नाही. विक्टिम समजा पाण्यात असेल, बाहेर काढल्यानंतर पूर्णपणे साफ करायची छाती, मगच चिकटवायचं, कारण शेवटी इलेक्ट्रिकल शॉक आहे. हे शॉक दिल्यानंतर आपला Continue मोबाईल CPR. जसं आपण रिस्टार्ट करतो, रिस्टार्ट करण्यानंतर 10-15 सेकंद लागतात नॉर्मल सुरू व्हायला, तसंच हार्ट रिस्टार्ट व्हायला 2 मिनिटं लागतात रफली. त्यामुळे हे दिल्यानंतर इट विल कीप टेलिंग यू कंटिन्यू CPR. तर 2 मिनिटं आपण CPR देत राहायचा. 2 मिनिटानंतर मशीन परत रिअनालाइज करेल, पुढल्या शॉकची गरज आहे की नाही हे ठरवेल.
नसेल तर सांगेल कंटिन्यू CPR, Continue CPR. असेल तर पुढला शॉक दिला जाईल आणि ही प्रोसेस चालू राहील. हे कधीपर्यंत? जोपर्यंत डॉक्टर येत नाही किंवा विक्टिम उठून बसत नाही, म्हणजे ही रिगेन्स हिज कॉन्शियसनेस. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.